संभाजीनगर मध्ये मवियाची सभा झालेल्या मैदानात भाजप कार्यकर्त्यांनी गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण केलं आणि याच मैदानावर बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला गाडण्याची भाषा केली होती। मात्र उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत सभा घेऊन हे मैदान अपवित्र केलं, त्यामुळे आपण गोमूत्र शिंपडून सभास्थळ पवित्र केल्याचं त्यांनी सांगितलं। छत्रपति संभाजीनगर मधल्या मवियाच्या महासभेत उद्धव ठाकरेंच्या खुर्चीमागे एक व्यक्ति दिसली आणि सावली सारखी व्यक्ति ठाकरेंसोबत दिसत होती आणि त्यामुळे ठाकरेंचा हा नवा थापा कोण अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली। मात्र ही व्यक्ति उद्धव ठाकरेंची काळजी घेणाऱ्या चार वॉर्ड बॉय पैकी एक आहे। खासदार अरविंद सावंत यांनी शरद पवारांबद्दल मोठा दावा केला, मात्र काही वेळामध्ये त्यांनी आपल्या वक्तव्यावरून यूटर्न घेतला। रिक्षावाल्याच्या हाताखाली काम करणार का असं पवार एकनाथ शिंदे यांच्याबद्दल म्हटले होते असं वक्तव्य अरविंद सावंत यांनी केलं। तर या टीकेनंतर रिक्षावाला शब्द अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोनी गॅस्ट्रिन। पवारांनी नाही आपण वापरल्याचे सर्वसर्व त्यांनी केले। छत्रपती संभाजीनगर नंतर महाविकास आघाडीची आता नागपूरमध्ये 16 एप्रिलला सभा होती आहे। सभेसाठी मवियाच्या नेत्यांनी जागेची पाहणी केली। नागपूरच्या सद्भावना नगर इथलं NIT ग्राउंड आणि आणखी एका ग्राउंडची पाहणी करण्यात आली आहे। दोनपैकी कोणत्या मैदानावर सभा घ्यायची यावर आता बैठकीत चर्चा होणार आहे। शिंदे गटातील अनेक आमदार पुन्हा उद्धव ठाकरे गटात येण्यास इच्छुक आहेत, मात्र त्या गद्दारांना पुन्हा घेऊ नका अशी लोकांची भावना आहे आणि या जनभावनेचा आदर करणार असल्याचं आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्गात सांगितलं। उदय सामंत बोट अपघातातून आता दुसऱ्यांदा बचावलेत। अलिबाग जवळच्या मांडवा जेटीजवळ ही घटना घडली। अलिबागकडे जाताना स्पीड बोटीचं नियंत्रण सुटलं आणि त्यांची बोट धक्क्यावर आदळली। पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी हा किस्सा सांगितला। नाशिक काळाराम मंदिरातल्या वेदोक्त प्रकरणानंतर मराठा सेवा संघानं आक्रमक भूमिका घेतली आहे। राज्यातल्या मंदिरांमधील ब्राह्मण पुजारी हटवण्याची मागणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी केली आहे, तर मंदिर ब्राह्मणमुक्त करण्यासाठी पुढील काळामध्ये राज्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे। भंडाऱ्याची उधळण म्हणजे